जे काही सांगेन खोटं सांगेन, खरं सांगणार नाही. जे काही सांगेन खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. अहो तुमचं चंद्र, सूर्य, तारे, ग्रह, नक्षत्र काही जुळत नाहीये. तुमचं सगळं काम गणलंय. अहो तुम्ही काही करा पण माझी कुंडली जुळवावं, माझ्या घरच्यांच्या मनाला शांती भेटेल, एवढं तरी करा, मग नंतर मी बघेन माझं. अहो तुमची नाही कुंडली जुळत आहे बाबा, काय जबरदस्ती करताय तुम्ही. नाही आता तुमची जबरदस्ती ठीक आहे, चालेल मला. मी आता 36 काय तुमचे 136 गुण जुळवतो. बघितलं का काळा बाजार. हे पत्रिकेत आपसूक जुळलेले 36 गुण असोत किंवा असे जबरदस्तीने जुळवलेले असोत, त्यांनी काही फरक नाही पडत. खरे गुण जुळले पाहिजेत ते लग्नानंतर नवरा बायकोचे, त्यांची मतं जुळायला हवीत. कुंडली नाही, मतं जुळली पाहिजेत. आणि यासाठी तुम्ही बघा, आमचा चित्रपट येतोय 4 नोव्हेंबरला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. आणि लांबच्या 36 गुण. 36 गुण नक्की बघा चित्रपटगृहात.